हॅलो स्टुडंट्स, आपण हालीमध्ये एक नवीन टर्म्सला स्टार्ट केलं आहे, नवीन कंटेंटला स्टार्ट केलं आहे. त्या टॉपिक नंबर 13मध्ये दॅट इज अ कम्युनिकेशन सिस्टीम. कम्युनिकेशन सिस्टीममध्ये प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण त्याचा इंट्रोडक्शन पार्ट बघितला आहे. त्याचबरोबर काही टर्म्स आहेत, इट इज नॉट अ टर्म्स अँड एलिमेंट्स आहेत जे कम्युनिकेशन सिस्टीममध्ये अवेलेबल आहेत त्या बघितल्या. त्याचबरोबर आपण टाईप्स ऑफ द कम्युनिकेशन सिस्टीम बघितलं आहे. पॉईंट टू पॉईंट कम्युनिकेशन अँड ब्रॉडकास्टिंग या दोन टाईप्स आपण शॉर्टली डिस्कस केलेलं आहे. ते तुमच्या सिलेबसमध्ये देखील शॉर्टलिस्ट दिलेलं आहे. देन in this lectures we are use some common terms, they are discussed in the communication system, they are taking part in the communication system. Let's terms, take the heading terms are taking in the part of communication system. The lot of terms, that is mainly 12 terms is available or discussed in your syllabus. That is signal, digital signals, and two types of the signal, that is analog signal and digital signal, transmitter, transducer, receiver, noise, attenuations, amplifications, range, bandwidth, modulations, demodulations, repeater. It is झाले का 12? ठीक आहे, नाही झाले तरी पण 12 टर्म्स आहेत जे काय आपण डिस्कस करणार आहे इन द पार्ट ऑफ कम्युनिकेशन सिस्टीम, टॉपिक नंबर 13. या डिस्कशन्स आपण एका लेक्चरमध्ये करणार नाही. फर्स्ट लेक्चरमध्ये 6 आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये 6 डिस्कशन करणार आहे. आणि कम्युनिकेशन सिस्टीम और इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह अँड कम्युनिकेशन सिस्टीम, इट इज टॉपिक नंबर 13 विल बी फिनिश. लेट स्टार्ट विदाउट वेस्टिंग द टाइम. दॅट इज नंबर 1, सिग्नल. Signal. What are these signals? The information converts into the electrical form as suitable for the transmission is called as signal. हे सिग्नलचं काम आहे. The informations. What is the signal? The information converts. The information converts. The information converts into the electrical form, for the transmission, electrical form suitable for transmission is called signal. What is the signal? Signal, it is information transfer होत असतं. इन्फॉर्मेशनची काय इन्फॉर्मेशन भेटत आहे इन्फॉर्मेटिव्ह सोर्सकडून. आपण कम्युनिकेशन सिस्टीम बघत असताना आपण एखाद्या साईडला लेफ्ट साईडला एक आउट ऑफ द बॉक्स जे एखादा बॉक्स ठेवलेला होता त्यामध्ये आपण म्हटलं सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन. त्या इन्फॉर्मेशनचा इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट होतं, त्यालाच म्हटलं जातं सिग्नल्स. एखादं स्पीच देत आहे एखादा पर्सन, तर तो स्पीच इन द मायक्रोफोनमध्ये देत असताना इट कन्वर्ट्स इन द सिग्नल फॉर्ममध्ये होत असतं, त्यालाच म्हटलं जातं सिग्नल्स. त्याला सिग्नल म्हटलं जातं. आणि मेनली 2 टाईप्स ऑफ द सिग्नल मी सांगितलं, ॲनालॉग सिग्नल्स अँड डिजिटल सिग्नल्स. दॅट इज वी आर डिस्कस हिअर ॲनालॉग सिग्नल्स. Analog signals, it is a continuous varying signals. A continuous varying signals is called analog signals. A continuously varying signals, that is varying current and voltage. Continuously varying signal is called analog signals. Continuously varying signals is called as analog signals. What is the signal म्हणजे काय आपल्याला समजलं असेल तर analog signal म्हणजे काय समजलं जातं. हे काय करत आहे, इन्फॉर्मेशनचं जे काय इलेक्ट्रिकलमध्ये कन्वर्ट होत आहे त्या इलेक्ट्रिकल फॉर्मलाच म्हटलं जातं सिग्नल. आणि सिग्नल 2 टाईपचे असतात, ॲनालॉग सिग्नल अँड अनदर वन इज डिजिटल सिग्नल. डिजिटल सिग्नल इलेक्ट्रिकल फॉर्म आला तर करंट आणि व्होल्टेज या ठिकाणी मी लिहिलेला आहे मुद्दामून. देन कंटिन्युअसली म्हणजे इन द फॉर्म ऑफ वेव्ह, अशा पद्धतीने कंटिन्युअसली कुठल्याही पद्धतीचा कट नसताना
किंवा यामध्ये इन्फॉर्मेशनमध्ये किंवा या सिग्नलमध्ये कुठेही कट नसतो, त्याला म्हटलं जातं ॲनालॉग signals. Analog signals, it is continuously varying signals, is called as analog signals. The sound signals as well as pictures in the television signals, they are sound signals, that is taking the voltage as well as current. ग्राफ घेतल्यानंतर अशा पद्धतीनं वेव नेचर भेटत असतो. This is the analog signals. And one another part will be discussed here. The next be digital signal. ॲनालॉग सिग्नल म्हणजे कसं असतं, कंटिन्युअस असतं. तर डिजिटल सिग्नल काय असणार आहे, इट मस्ट बी डिस्क्रीट असणार आहे. अ सिग्नल ओनली टू डिस्क्रीट व्हॅल्यू, ए सिग्नल ओनली टू डिस्क्रीट व्हॅल्यू, only to discrete value is called digital signal. and digital signal it must be square wave असणार आहे. या ठिकाणी असणार कंटिन्युअसली वेव असणार. अँड इन दिस फॉर्म दिस विल बी, या ठिकाणी कट झालेला आहे आणि दोन डिस्क्रीट व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, दोन डिस्क्रीट अँड इट मस्ट बी स्क्वेअर वेव असणार आहे. इट इज अ स्क्वेअर वेव. and these are the sound waves, TV signals, continuous waves, अशा पद्धतीने फॉर्ममध्ये असणार. दिस इज ऑल अबाउट द सिग्नल्स. वी आर फिनिश ओनली फर्स्ट पार्ट. देन सेकंड पार्ट वी आर डिस्कस हियर, दॅट इज सेकंड ट्रान्समीटर. इन द प्रिव्हियस लेक्चर्स वी आर डिस्कस व्हॉट आर द ट्रान्समीटर. ट्रान्समीटरचं कामच आहे सिग्नलला कन्वर्ट करणं. इट कन्वर्ट सिग्नल, हे सिग्नलला कन्वर्ट करत आहे. ती सिग्नल कशापासून, इट प्रोड्यूस्ड बाय द सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन. आय विल बी राईट द हेडिंग transmitter. It is the one of the part of communication system. It converts signals. कुठल्या सिग्नलला कन्वर्ट करत आहे, इट कन्वर्ट सिग्नल्स produced by it converts signal which can be produced by information, source of informations. It produced by source of information. आणि हे काय करत आहे, ट्रान्समीटरचा जो काय पार्ट होता, हा पार्ट लेफ्ट साईडला, चॅनलच्या लेफ्ट साईडला होता आणि हा इन्फॉर्मेशन जी काही सिग्नल कन्वर्ट करत आहे आणि त्याचबरोबर ते सिग्नल काय करत आहे, चॅनलकडे थ्रो करत आहे. अँड इट इज इन द सुटेबल फॉर्म अँड थ्रू द चॅनल्स. अँड थर्ड पार्ट इज, दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, ट्रान्सड्युसर्स. ट्रान्सड्युसर म्हणजे काय, इट कन्वर्ट्स एनर्जी वन फॉर्म टू द अनदर फॉर्म. ट्रान्सड्युसर, दॅट इज transducers. It converts energy one form to the another form. One form to another form is called what is the transducer? It converts one form energy to the another form. एखादी मायक्रोफोन आहे, एक्झाम्पल मी प्रिव्हियस लेक्चरमध्ये दिलेलं होतं. मायक्रोफोन जे साऊंड एनर्जीचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो, आपल्या पर्टिक्युलर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेसमध्ये तो स्टोअर होतो. त्याचबरोबर आपण गाणे ऐकताना हेडफोन यूज करत असतो किंवा स्पीकर असतो. तो स्पीकर काय करत असतो, एखादी इलेक्ट्रिकल एनर्जीचा परत साऊंड वेव्हमध्ये कन्वर्ट करत असतो. This is the microphone as well as speaker are the example of transducer. Mainly work of the transducer, it can be convert the energy one form to the another form. एखाद्या इलेक्ट्रिकल सिग्नलचं साऊंड वेव्हमध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा साऊंडमध्ये कन्वर्ट करू शकतो. साऊंडचा देखील इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करण्याचा पार्टला म्हटलं जातं ट्रान्सड्युसर. दिस इज द थर्ड. अँड फोर्थ वन इज रिसिव्हर.
रिसिव्हर इट इज वन ऑफ द पार्ट ऑफ कम्युनिकेशन सिस्टीम. रिसिव्हर म्हणजे हे रिसिव्ह करत आहे म्हणजे घेत आहे. इट रिसीव द मेसेज सिग्नल फ्रॉम द आउटपुट ऑफ चॅनल्स. आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये अशा पद्धतीने एक डायग्राम ड्रॉन केला होता. याला कम्युनिकेशन सिस्टीम असं म्हटलं होतं आणि यामध्ये 3 बॉक्स ड्रॉन केलेल्या होत्या. या 3 बॉक्समध्ये सेंटरचा होता तो चॅनल होता, त्याचबरोबर फर्स्ट होता ट्रान्समीटर आणि थर्ड जे काय होता तो रिसिव्हर होता. आणि रिसिव्हर इट कॅन बी मॅसेज, इट कॅन रिसीव द मेसेज सिग्नल, इट कॅन रिसीव द मेसेज सिग्नल फ्रॉम द आउटपुट ऑफ चॅनल्स. जे आउटपुट चॅनलचं आउटपुट भेटणार आहे, जे चॅनलने देणार आहे, तो काय करतो रिसिव्हरनं रिसीव्ह करू शकतो. अँड ते रिसीव्ह केल्यानंतर परत जे काय बाहेर एक डायग्राम आपण काढलेला होता या ठिकाणी, इट इज युजर आहे. आणि त्या सिग्नलमध्ये थोडासा रिकन्स्ट्रक्ट करून, थोडासा सुधारणा करून तो काय करतो रिसिव्हरला युजरला काय करत असतो, तो एक सिग्नल सेंड करत असतो. ठीक आहे. इट इज ऑल अबाउट द रिसिव्हर्स. रिसिव्हर काय करत असतो, मेसेज सिग्नल जे काय आहे, जे काय आउटपुटकडून चॅनलच्या आउटपुटकडून भेटलेला आहे तो घेत असतो. त्याचबरोबर त्यामध्ये थोडासा रिकन्स्ट्रक्ट करून, मॅग्निफिकेशन करून, थोडासा चेंजेस करून, सुधारणा करून तो काय करतो डायरेक्टली आपल्याला युजर्सला तो सिग्नल पास करत असतो. त्याचबरोबर आपण एक अनदर पार्ट देखील प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलेला होता. या ठिकाणी होता तो पार्ट, त्याला आपण नॉईज म्हणलेला होता. ठीक आहे. Before the discussions of the noise, we are properly study of the signals and I will be rub the signals here. ठीक आहे. आपण सिग्नल बघितलेला आहे, त्याचमुळं या ठिकाणी सिग्नलचं काय काम नाही आहे. आपण आता पुढे गेलेला आहे इन द कम्युनिकेशन सिस्टीमच्या टर्म्स बघता. तर ट्रान्समीटर म्हणजे काय, ट्रान्सड्यूसर म्हणजे काय, रिसिव्हर म्हणजे काय. रिसिव्हर म्हणजे एक रिसिव्हर आहे, तो रिसीव्ह करत असतो मेसेज सिग्नल फ्रॉम द आउटपुट ऑफ द चॅनलकडून रिसीव्ह करत असतो. मी आता 3 वेळा सांगितलेलं आहे. ठीक आहे. द 5th पार्ट इज नॉईज. नॉईज म्हणजे काय, 5th पार्ट इज नॉईज. इट इज अनवॉन्टेड सिग्नल, रॅन्डम अँड अनवॉन्टेड सिग्नल इज कम्स और हे डिस्टर्ब करण्यासाठी हे काय आहे, डायरेक्टली ह्याची गरज नाही आहे. इट इज रॅन्डम अँड अनवॉन्टेड सिग्नल आहे. रॅन्डम अँड अनवॉन्टेड सिग्नल, अनवॉन्टेड सिग्नल असं म्हटलं जातं नॉईज. याचं काही काम नसतं, मध्ये मध्ये डिस्टर्ब करण्यासाठी येत असतो तो वस्तू नॉईज. रॅन्डम अँड अनवॉन्टेड सिग्नल इज कॉल्ड ॲज नॉईज. आणि हे जो नॉईज आहे, ह्या नॉईजचं जे काही सोर्स आहे हे मे बी या कम्युनिकेशन सिस्टीममध्ये देखील असू शकतं आणि कम्युनिकेशन सिस्टीमच्या बाहेर देखील असू शकतं. आपण कम्युनिकेशन सिस्टीमच्या बाहेर ह्याला टाकलेलं आहे, तर हे मे बी ह्याचं जे काही सोर्स आहे हे आतमध्ये देखील असू शकतं. इट मे बी इनसाइड ऑर आउटसाइड. द सोर्स ऑफ द नॉईज इट मे बी इनसाइड ऑर आउटसाइड ऑफ द कम्युनिकेशन सिस्टीम. त्याचबरोबर लास्ट पार्ट जे काय आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कशन करणार आहे आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये 7th पार्टपासून स्टार्ट करणार आहे आपण ॲटेन्युएशन्स. द लास्ट पार्ट इज ॲटेन्युएशन्स. Attenuations, it means the loss of strength, the loss of strength of the signal while the propagation through the channel. या चॅनलमध्ये जे काही प्रोपोगेट होत असतं, जे काही सिग्नलचं ते प्रोपोगेट होत असताना त्यामध्ये जे काही स्ट्रेंथ लॉस होत असते, त्या लॉस होण्याच्या स्ट्रेंथलाच म्हटलं जातं ॲटेन्युएशन्स ऑफ द सिग्नल्स. द लॉस ऑफ स्ट्रेंथ ऑफ सिग्नल, द लॉस ऑफ strength of signal, the loss of strength of signal, the loss of strength of the signal due to or in the form of when, while, एक important word, while propagation in channel, propagation in channel is called attenuations. ते काय attenuations होणं म्हणजे काय, जे स्ट्रेंथची जे काय सिग्नलचं स्ट्रेंथ आहे ते लूज होणं. लॉस ऑफ द स्ट्रेंथ ऑफ सिग्नल while the propagations in the channel and the propagation through the channel is called as
attenuations. It occurs the channel, हे कशामध्ये एक कुठं घडत असतं, it occurs the channel because हे propagations in the channel मध्ये होत असतानाच ते काय होत असतं, attenuation होत असतं, and it occurs in the channels and this is happened due to distortions, reflection and refractions of the signal. सिग्नलचं रिफ्लेक्शन होणं, रिफ्रॅक्शन होणं आणि डिस्टॉर्शन होणं यामुळेच हे काय होत असतं, ॲटेन्युएशन होत असतं, म्हणजे लॉस ऑफ द स्ट्रेंथ ऑफ सिग्नल होत असतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय बघितलेलं आहे, सिग्नल बघितला दोन टाईप्स, सिग्नल बघितल्या दोन टाईप्स वेगवेगळे, त्याचबरोबर ट्रान्समीटर, ट्रान्सड्यूसर, रिसिव्हर, नॉईज अँड ॲटेन्युएशन्स अशा पद्धतीनं 7 डिफरंट पार्ट्स, 7 डिफरंट टर्म्स आपण बघितलं आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघणार आहे बँडविड्थ बघणार आहे, रेंज बघणार आहे, त्याचबरोबर मॉड्युलेशन, डिमॉड्युलेशन्स, ॲम्प्लिफिकेशन्स या काही गोष्टी आपण त्या ठिकाणी बघणार आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये काय काय बघितलं थोडंसं रिव्हिजन्स करू. सिग्नल म्हणजे काय, द इन्फॉर्मेशन कन्वर्ट्स इन टू द इलेक्ट्रिकल फॉर्म, एखादे इन्फॉर्मेशन आहे ते इलेक्ट्रिकल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणं for the comfortable or suitable for the transmission. This is called as signals, and we are discussing two types of the signals, continuous and discontinuous or discrete मध्ये, म्हणजे analog and digital signal आपण स्टडी केलेला आहे. Then another part is a transmitter. It converts the signal, हे एक सिग्नल कन्वर्ट करत असतं कशापासून, इट प्रोड्यूस्ड बाय द सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन, सोर्स ऑफ इन्फॉर्मेशनमधून जे काही सिग्नल्स आहे त्यामध्ये कन्वर्ट करत असतं आणि जसा पाहिजे तसा तो काय करत असतो, चॅनलला पाठवत असतो. इट इज वर्क ऑफ ट्रान्समीटर, इट इज द ट्रान्समीटर्स. ट्रान्सड्यूसर्स म्हणजे काय करत असतं, इट कन्वर्ट्स द एनर्जी वन फॉर्म टू द अनदर फॉर्म. एखाद्याला त्याला साऊंड एनर्जी प्रोव्हाइड केला तर तो काय करत असतो, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करत असतो. त्याला इलेक्ट्रिकल एनर्जी दिला तर तो काय करत असतो, साऊंड एनर्जीमध्ये कन्वर्ट करू शकतो. आणि आपण 2 एक्झाम्पल बघितलेलं आहे, मायक्रोफोन ॲज वेल ॲज हेडफोन और स्पीकर, या 2 एक डिफरंट एक्झाम्पल्स आपण बघितलेलं आहे ॲज इन द फॉर्म ऑफ ट्रान्सड्यूसर. रिसिव्हर म्हणजे काय, हे एक सिग्नल रिसिव्ह करत असतो आणि ते कशापासून तयार करत असतो, आउटपुट ऑफ द चॅनलच्या आउटपुट म्हणून जे काही मिळालेलं सिग्नल आहे तो घेतो आणि त्याला रिकन्स्ट्रक्ट करून तो युजरला सेंड करतो. त्याचबरोबर आपण अनदर पार्ट बघितलेला आहे, नॉईज म्हणजे काय, एक रॅन्डम आणि अनवॉन्टेड सिग्नल आहे जो काही डिस्टर्ब करण्यासाठी येत असतो कम्युनिकेशन सिस्टीममध्ये. रॅन्डम अँड अनवॉन्टेड सिग्नल इज कॉल्ड ॲज नॉईज. इट इज सोर्स, इट्स सोर्स मे बी इनसाइड और आउटसाइड ऑफ द कम्युनिकेशन system. And last part we are discussed in this lecture, that is attenuations, the loss of strength of the signal while the propagations inside the channel is called as attenuation. It is occurs in the channel because the propagation हे काय होत असतं, चॅनलमध्ये जे वेव्ह सिग्नलचं प्रोपगेशन्स होत असताना एनर्जी किंवा स्ट्रेंथ जी काही लॉस होत असतं त्याला ॲटेन्युएशन म्हणत असतं. आणि हे कशामुळे होत असतं, डिस्टॉर्शन्स, रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शनमुळे ॲटेन्युएशन्स होत असतं. इन द नेक्स्ट लेक्चर्स वी आर डिस्कस द रिमेनिंग टर्म्स. We have stopped here.